हॅलो फ्रेंड्स, नमस्कार मंडळी, वेलकम बॅक टू माय चॅनल. आय एम शीतल आणि आज मी एक पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन आले फक्त तुमच्यासाठी. हो मंडळी, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका अमेझिंग ॲप्लिकेशन बद्दल सांगणार आहे. एक असं ॲप्लिकेशन त्यामध्ये तुम्ही अगदी फ्री मध्ये इंग्लिश स्पीकिंग प्रॅक्टिस करू शकता, इंग्लिश बोलायचं शिकू शकता. त्याचबरोबर इंग्लिश बोलायचं शिकत असताना तुम्ही यामध्ये पैसे सुद्धा कमवू शकता. हो मंडळी, या ॲप्लिकेशन मध्ये अशा अमेझिंग फीचर्स आहेत ज्या फीचर्स यूज करून तुम्ही अगदी गमतीशीर पद्धतीने इंग्लिश बोलायचं शिकू शकता. पण त्याआधी या ॲप्लिकेशनचा डेमो दाखवण्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, एक अशी गोष्ट जी आपल्या इंग्लिश बोलायशी संबंधित आहे. तर मित्रांनो, ही गोष्ट ऐकून तुमचं इंग्लिश विषयीचं जे थिंकिंग आहे ते नक्कीच चेंज होईल. म्हणून तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की हा व्हिडिओ पूर्ण बघा, ही गोष्ट पूर्ण ऐका. तर मंडळी, गोष्ट आहे एका माणसाची, एका अशा माणसाची ज्या माणसाला एका सकाळी अचानक झोपेमधून उठल्यानंतर वाटलं की आपल्या पोटात साप आहे आणि त्याच्यामुळे त्याचं पोट दुखायला लागलं. तर पोट दुखायला लागल्यानंतर तो एका डॉक्टरांकडे गेला आणि डॉक्टरांना म्हणाला, डॉक्टर साहेब, माझ्या पोटात साप आहे म्हणून त्याच्यामुळे माझं पोट दुखत आहे. तर हे ऐकून डॉक्टर साहेब आश्चर्यचकित झाले, कारण त्यांना सुद्धा हे नवीन होतं की पोटात साप वगैरे असल्याचं ते पहिल्यांदाच ऐकत होते. तर डॉक्टर साहेब त्यांना समजावून म्हणाले की बघा, पोटात साप वगैरे काही नसतात, तसं फक्त तुम्हाला वाटतंय, तुम्ही तसा विचार करणं बंद करा, तुमचं पोट दुखणं बंद होईल. पण हे महाशय ऐकायलाच तयार नाहीत. ते उलट डॉक्टरांनाच म्हणाले, हे बघा डॉक्टर साहेब, माझ्या पोटात काय आहे ते मला नक्की माहित आहे, ते मला चांगलंच माहित आहे. तुम्हाला काही कळत नसेल तर तसं मला सांगा, मी दुसऱ्या डॉक्टरांकडे जाईन. तर ते महाशय दुसऱ्या डॉक्टरांकडे गेले. तर दुसऱ्या डॉक्टरांनी त्यांच्या समाधानासाठी त्यांना एक्सरे वगैरे काढून दाखवलं की बघा, तुमच्या पोटात साप वगैरे काहीच नाहीये. तरी या महाशयांचं समाधान काही होईना. तर असंच डॉक्टरांपर्यंत जात असताना त्यांना एक डॉक्टर असे भेटले की त्यांनी त्यांचं म्हणणं ऐकलं. आणि अशा प्रकारे डॉक्टरांपर्यंत जात असताना या माणसाला एक डॉक्टर फायनली सापडला आणि तो म्हणाला की हो, तुमच्या पोटात साप तर आहेच. आतापर्यंतच्या डॉक्टरांना कसा काही दिसला नाही ते मला कळत नाही. तेव्हा कुठे ह्या माणसाचं समाधान झालं. मग त्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की तुमचं लगेच ऑपरेशन करावं लागेल आणि पोटामधून साप बाहेर काढावा लागेल, तेव्हा तुम्ही कुठेतरी बरे होणार. मग डॉक्टरांनी ऑपरेशनची डेट आणि टाइम फिक्स केली आणि त्याप्रमाणे त्यांचं ऑपरेशन करण्यात आलं. फक्त ऑपरेशनचं नाटक करण्यात आलं. तर हा माणूस शुद्धीत येईपर्यंत डॉक्टरांनी एका बाटलीत एक जिवंत साप आणून ठेवला आणि जेव्हा तो माणूस शुद्धीत आला तेव्हा त्यांना म्हणाले, बघा, तुमच्या पोटात हा साप निघाला. तर सापाला बघून हा माणूस एकदम खुश झाला. फायनली त्याचं समाधान झालं. आणि मग तो म्हणाला की बघा, मी आतापर्यंत एवढं सांगत होतो पण कोणी ऐकायलाच तयार नव्हतं. आणि मग त्याचं पोट दुखणं बंद झालं. तर मंडळी, जसे विचार तसा माणूस, हे या गोष्टीवरून सिद्ध होतो. माणूस जसा विचार करतो तसा माणूस बनत असतो. तर मित्रांनो, माणसाचे विचार बदलले की माणूस बदलतो. तर ही गोष्ट फक्त त्या माणसापुरती किंवा सापापुरती मर्यादित नाही, तर ह्या गोष्टीचा संबंध आहे आपल्या इंग्रजी बोलण्याशी. हो, त्याच दृष्टिकोनाने इकडं लक्ष देण्याची गरज आहे. कारण एखादा माणूस मराठीची असंख्य वाक्य इंग्रजीमध्ये करत राहिला, असंख्य इंग्रजी शिकवणारे व्हिडिओ बघत राहिला, पण त्याचबरोबर स्वतःलाही हे सांगत राहिला की मला इंग्रजी बोलता येत नाही किंवा येणार नाही, किंवा मला इंग्रजी लिहिता येतं पण बोलता येत नाही, तर तो कधीच बोलायला शिकणार नाही. कारण जसे माणसाचे विचार तसा माणूस. आपण नेहमी स्वतःला सांगत राहिलो की आपण अमुक गोष्ट करू शकणार नाही, तर खरंच ती गोष्ट आपण कधीच करू शकत नाही. म्हणून गरज आहे करू शकतो म्हणण्याची, बोलू शकतो म्हणण्याची. इंग्रजी बोलू शकण्यासाठी योग्य मेहनत करत असताना सतत सातत्याने स्वतःला सांगा की मी इंग्रजी बोलू शकतो, जे इंग्रजी बोलायला लागतं ते माझ्याकडे आहे. आपण जर नकारात्मक विचार बाळगून मेहनत करत राहिलो तर आपल्याला अपेक्षित असा आपल्या मेहनतीचा रिझल्ट कधीच भेटणार नाही. तर मित्रांनो, यापुढे नेहमी स्वतःला सांगा, सतत सांगा की मी इंग्रजी बोलू शकतो. येस, आय कॅन स्पीक इंग्लिश. आणि मी सुद्धा तुम्हाला इथे ठामपणे सांगते की येस, यू कॅन स्पीक इंग्लिश. तुम्ही इंग्रजीमध्ये बोलू शकता. तर मित्रांनो, जर तुम्हाला माझं म्हणणं पटत असेल तर आत्ताच कॉमेंटमध्ये लिहा येस, आय कॅन स्पीक इंग्लिश. चला तर मग आता वळूया ॲप्लिकेशनकडे. तर मित्रांनो, ॲप्लिकेशनचं नाव आहे बी अंग्रेज. तर हे एक सोशल ॲप आहे लँग्वेज लर्निंगसाठी. कारण आपल्या आजूबाजूला असं कोणीच नसतं ज्याच्यासोबत आपण आपली इंग्लिश बोलायची प्रॅक्टिस करू शकू.
तर त्यासाठीच मी तुमच्यासाठी एक अमेझिंग ॲप्लिकेशन घेऊन आले, जिथे तुम्हाला भरपूर इंग्लिश पार्टनर्स भेटतील, तेही तुमच्यासारखे, ज्यांच्यासोबत तुम्ही विदाऊट हेजिटेशन इंग्लिश बोलायची प्रॅक्टिस करू शकता, तेही एकदम फ्रीमध्ये. तसेच प्रॅक्टिस करत असताना तुम्ही पैसे सुद्धा कमवू शकता. तर हा आहे की नाही आहे अमेझिंग ॲप्लिकेशन. तर हे ॲप्लिकेशन कसं यूज करायचं याचा मी पूर्ण स्टेप बाय स्टेप डेमो तुम्हाला करून दाखवणार आहे. तर या ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही एक क्लिक करून अराउंड द वर्ल्ड कुणाशीही कनेक्ट होऊ शकता. तर बेसिकली हे ॲप्लिकेशन एक व्हर्च्युअल ग्लोबल नेटवर्क क्रिएट करतं इंग्लिश लर्निंगचं. तर बघूया हे ॲप्लिकेशन कसं काम करतं ते. मी तुम्हाला एक लाईव्ह डेमो माझ्या मोबाईल स्क्रीनवरती दाखवणार आहे. तर जनरली आपण जसं प्रत्येक ॲप्लिकेशनमध्ये आपली प्रोफाईल क्रिएट करतो, तसंच ह्या ॲप्लिकेशनमध्ये सुद्धा तुम्हाला तुमची प्रोफाईल क्रिएट करायची आहे. तर मी माझी प्रोफाईल आधीच क्रिएट करून ठेवलेली आहे. आता बघूया, इथं तुम्हाला कनेक्ट नाव हे फीचर्स दिसत असेल, तर मी आता त्याच्यावर क्लिक करणार आहे. बघूया कुणाशी कनेक्ट होतोय कॉल ते. हॅलो. Hello. Hi, how are you? I'm fine. What about you? I'm also good. Thank you for asking. What's your name? When did you join this application? I joined it 1 month ago. Okay. So how was your experience? I think this application is very good for improving English. Right. And for how long have you been using this? Actually, I'm new on this application. Today is my first call. Okay. But your fluency is so good. Oh, thank you. So, for how long have you been learning English? I think I'm learning from 2-3 months. 2-3 months, and your fluency is so good. तर अशा पद्धतीने तुम्ही या ॲप्लिकेशनवरती कमीत कमी तुम्हाला 5 मिनिटं बोलायचं आहे. त्याच्यानंतर 5 मिनिटं बोलल्यानंतर तुम्ही तुमच्या पार्टनर्सला रेटिंग सुद्धा देऊ शकता किंवा कॉइन्स थ्रू गिफ्ट सुद्धा पाठवू शकता. जर तुम्हाला वाटलं की ही व्यक्ती योग्य आहे इंग्लिश स्पीकिंग प्रॅक्टिससाठी, तर तुम्ही त्यांना गिफ्ट सुद्धा पाठवू शकता. तर कधी सुरुवातीला आपल्याला कळत पण नाही की काय बोलावं, काय क्वेश्चन विचारावे, कोणत्या टॉपिकवर डिस्कस करावं. तर या ॲप्लिकेशनमध्ये जेव्हा कॉल चालू असतो तेव्हा ते आपल्याला क्वेश्चन्स कार्ड सुद्धा देतात. त्याच्यामध्ये ते आपल्याला क्वेश्चन सजेस्ट करतात, टॉपिक सजेस्ट करतात. ते टॉपिक, ते क्वेश्चन तुम्ही तुमच्या पार्टनरला विचारू शकता. त्या टॉपिकवर तुम्ही त्यांच्यासोबत डिस्कस करू शकता. तसेच तुम्हाला जर तुमचा पार्टनर योग्य वाटला तर तुम्ही त्याला तुमची फ्रेंड रिक्वेस्ट सुद्धा पाठवू शकता आणि फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केल्यानंतर तुम्ही त्यांच्यासोबत चॅट सुद्धा करू शकता. तसेच या ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही ऑडिओ कॉल तसेच व्हिडिओ कॉलवरती सुद्धा कम्युनिकेट करू शकतात. तर तसेच 5 मिनिटं कॉलवरती बोलल्यानंतर तुम्हाला या ॲप्लिकेशन थ्रू एक गिफ्ट भेटतं, म्हणजे ते कॉइन्स देतात. जसं की रिवॉर्ड्समध्ये रिवॉर्ड्स देतात. तुम्ही बघू शकता मला टोटल रिवॉर्ड 20 कॉइन्स दाखवत आहे. तर 10 कॉइन्सचा आय थिंक 1 रुपीज बनतं. तर याप्रमाणे जसे जसे तुम्ही कॉइन्स जमा करत जाणार, जसे जसे तुम्ही कॉइन्स कमवत जाणार, तसे तसे तुमचे ते रुपीजमध्ये तुम्ही कन्वर्ट करू शकता आणि ते तुम्ही पेटीएमद्वारा तुमच्या अकाउंट नंबरमध्ये घेऊ शकता. तुमच्या अकाउंटमध्ये डायरेक्टली पेटीएमद्वारा ते पैसे तुम्ही घेऊ शकता. इथं तुम्ही पेटीएम नंबर, अमाऊंट वगैरे टाकली की तर ते तुमच्या अकाउंटमध्ये जमा होतील. तर आय होप इथपर्यंत क्लिअर झालं असेल. तसेच या ॲप्लिकेशनमध्ये लर्न तुम्ही ट्युटोरियल्स आहेत तिथं दिलेले, जिथे तुम्ही तुमच्या लेवलप्रमाणे बिगिनर, इंटरमिडिएट, ॲडव्हान्स याप्रमाणे इंग्लिश ग्रामर किंवा इंट्रोडक्शन वगैरे या ट्युटोरियल्सद्वारा तुम्ही शिकू शकता. तर या ॲप्लिकेशनद्वारा तुम्ही तुमचं प्रोनाऊन्सिएशन सुद्धा इम्प्रूव्ह करू शकता. इथं AI बडी म्हणून एक फीचर्स आहे. त्याच्यामध्ये मूवीजच्या छोट्या छोट्या क्लिप्स दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये छोटे छोटे डायलॉग्स दिलेले आहेत जे तुम्ही बोलून इथं रेकॉर्ड करू शकता आणि चेक करू शकता की तुम्ही कशा पद्धतीने बोलले. तर हे ॲप्लिकेशन तुम्हाला फीडबॅक देईल आणि तुम्हाला सांगेल की कोणता साऊंड तुम्हाला इम्प्रूव्ह करायची गरज आहे. तसेच तुम्हाला कधी कधी वाटलं की आपल्याला मदतीची गरज आहे किंवा आता आपल्याला एका प्रोफेशनल एक्सपर्टशी बोलायचं आहे, तर इथं एक्सपर्ट टॉक म्हणून सुद्धा एक फीचर्स आहे, ज्यामध्ये
भरपूर असे एक्सपर्ट्सशी तुम्ही बोलू शकता। त्यामध्ये मिनिटाप्रमाणे आय थिंक रुपीजची प्राइस आहे। तर हे ॲप्लिकेशन एक फ्रीलान्सिंग सारखं काम करतं, जिथं भरपूर असे एक्सपर्ट इंग्लिश एक्सपर्ट फ्रीलान्सरचं काम करतात, जिथं एका मिनिटाचा ते त्यांचा रुपीज प्रमाणे प्राइस ठरवतात। तर इथं तुम्ही बोलू शकता तुम्हाला जर गरज वाटली तर। अदरवाइज आय थिंक ऑलमोस्ट सगळ्या फीचर्स फ्रीमध्येच तुम्ही यूज करू शकतात। प्रीमियम पॅक पण आहेत, पण मला वाटतं त्याची गरजच नाहीये घ्यायची, कारण ते न घेता सुद्धा इथं अमेझिंग फीचर्सद्वारा आपण याचा भरपूर असा फायदा घेऊ शकतो। तर आहे की नाही मित्रांनो हे अमेझिंग ॲप्लिकेशन। तर ह्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही या ट्रॉफीवरती क्लिक करून या फीचर्सवरती तुम्हाला दिसेल की टॉप युजर्स कोण आहेत, कोणी किती मंथली वीकली कोणाचा काय परफॉर्मन्स आहे, किती कॉइन्स कोण विन करतंय, ते सगळे डिटेल्स सुद्धा तुम्ही इथे बघू शकता। तसेच हे ॲप्लिकेशन तुम्हाला सर्टिफिकेट सुद्धा प्रोव्हाइड करतं, पण त्यासाठी तुम्हाला 100 कॉल्स कंप्लीट करायला पाहिजेत। तसेच जर तुम्हाला काही मदत हवी असेल ॲप्लिकेशनमध्ये काही यूज करायला तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर इथं FAQचं सुद्धा ॲप्लिकेशन आहे। तसेच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट सुद्धा करू शकता जर तुम्हाला काही त्यांना विचारायचं असेल, काही मदत लागणार असेल तर। तर मित्रांनो मला तरी वाटतं की हे बी अंग्रेज ॲप्लिकेशन एक कंप्लीट सोल्युशन आहे इंग्लिश स्पीकिंगसाठी। तर वाट कसली बघताय, आत्ताच डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून हे ॲप्लिकेशन डाउनलोड करा। जर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून हे ॲप्लिकेशन डाउनलोड केलं तर हे ॲप्लिकेशनद्वारा तुम्हाला गिफ्ट्स भेटेल कॉइन्सच्या रूपामध्ये। तर मंडळी हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायला विसरू नका, डाउनलोड करा आणि करा तुमची इंग्लिश इम्प्रूव्ह। तसेच ह्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा। तसेच कॉमेंटमध्ये आय कॅन स्पीक इंग्लिश हे लिहायला विसरू नका। थँक्यू सो मच।